कोकणी न्याहारीचा पारंपरिक पदार्थ आहे. याचं नाव आहे कायलोळी. घावण पण तुम्ही याला म्हणू शकता. खूप छान खुसखुशीत बनतात आणि मुख्य म्हणजे अगदी कमीत कमी साहित्य लागतं. झटपट बनवून तयार होतात. क्रिस्पी बनतात. न्याहारीसाठी जर तुम्हाला काही असा वेगळा पारंपरिक झटपट बनणारा पदार्थ हवा असेल तर ही कायलोळी एकदा मस्त बनवून बघा. आणि यासोबत टोमॅटोची चटणी पण आहे. तुम्ही बघू शकाल, मस्त दिसतं हे कॉम्बिनेशन. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खुसखुशीत अशी क्रिस्पी कायलोळी कशी बनवायची ते बघतोय. कायलोळी शब्द जरा वेगळा वाटतो. ही कोकणी डिश आहे. कर्नाटकमध्ये मेनली बनवली जाते. सो कर्नाटकमधून ती महाराष्ट्रामध्ये आली. सो कोकणातही, तळ कोकणातही ही बऱ्यापैकी बनवली जाते. मी कायम ब्रेकफास्ट किंवा कुठली डिश असो हेल्दी करायचा प्रयत्न करते आणि त्यामध्ये ना कुठलीही डिश बनवलं की ऑइल हे एक मुख्य घटक असतो. सो कोल्ड प्रेस ऑइल, जे लाकडी घाणा तेल आपण म्हणतो, ते हेल्दी असतं असं बऱ्यापैकी मी ऐकलं आहे. सो त्यामुळे मी आता ऑर्गॅनिक कोल्ड प्रेस ऑइल वापरायचा प्रयत्न करते. सो कायलोळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण घेतो 1 कप तांदळाचं पीठ. आता जी ओरिजिनल रेसिपी आहे, ऑथेंटिक रेसिपी आहे, त्यामध्ये रवा वापरत नाही, पण मी या ठिकाणी 1 पाव कप रवा वापरते. आणि ओरिजिनल रेसिपी आहे कायलोळी, त्यामध्ये पीठ जे आहे त्यामध्ये दुधाचा वापर केला जातो. पण त्यामध्ये आपण कांदा पण वापरतो आहे. त्यामुळे मी शक्यतो यामध्ये दुधाचा वापर टाळते, कारण आपल्याला हे हेल्दी करायचं आहे. कांदा आणि दूध विरुद्ध अन्न होतं, त्यामुळे टाळते. पण ऑथेंटिक जी रेसिपी आहे त्यामध्ये कांद्याचा पण वापर आहे आणि दूधही आहे. म्हणजे दुधामध्येच हे मिश्रण बनवलं जातं. त्यानंतर आता यामध्ये घालूयात 1 अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर लाल तिखट, 1 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. मिक्स करूयात आणि थोडं थोडं पाणी घालून याचं सरसरीत असं पीठ करून घ्यायचं. तुम्हाला हवं, तुम्हाला चालत असेल तर तुम्ही इथे दूध वापरलं तरी चालेल. चवीमध्ये फरक पडतो. तर इथे हे पीठ छान झालेलं आहे बनवून. आता ही कायलोळी छान अशी खुसखुशीत बनवण्यासाठी यामध्ये मी 1 चमचाभर कोल्ड प्रेस ऑइल घालते. परफेक्ट. तर यामध्ये आपण घालूयात बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करूयात आणि हे 10 मिनिटं आपण बॅटर मुरण्यासाठी ठेवून देऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आपलं बॅटर तयार होतंय तोवर आपण टोमॅटो चटणी बनवूयात. टोमॅटो चटणी बनवण्यासाठी मी इथे आजफ्रान्सचं कोल्ड प्रेस ग्राउंडनट ऑइल वापरत आहे. हे नॅचरल, फार्म फ्रेश आणि ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंटपासून बनवलेलं आहे. इकोसर्ट आणि USDA सर्टिफाईड आहे. आजफ्रान्सचे सगळेच प्रॉडक्ट जे आहेत ते वेगन आहेत आणि ऑर्गॅनिक आहेत. ते अशा पद्धतीने क्युरेट केलेले आहेत की तुम्हाला ते पदार्थाचं पौष्टिकता आणि त्याचबरोबर चवही रिटेन राहील. आपली जी पारंपरिक कोल्ड प्रेस्ड पद्धत असते किंवा लाकडी घाणा ज्याला म्हणतो ना, ती पद्धत वापरून हे तेल बनवलं जातं. त्यामुळे काय होतं, त्यातलं जे व्हायटामिन E किंवा अँटीऑक्सिडंट्स आहे ते छान असे प्रिझर्व राहतात. सो तुम्ही तेलासाठी कुठला असा मस्त पौष्टिक आणि चविष्ट ऑप्शन बघत असाल तर हा आजफ्रान्सचा कोल्ड प्रेस ग्राउंडनट ऑइल तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो आता इथे चमचाभर तेल मी घातलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी आपण घालूयात 1 चमचाभर उडदाची डाळ, सुक्या लाल मिरच्या 3 ते 4, काळी मिरी 3 ते 4 आणि 1 अर्धा इंच आल्याचे तुकडे. आल्याची चव खूप छान उतरते. मस्त. आता हे छान परतूयात 1 मिनिटभर सगळे जिन्नस. तर हे जिन्नस छान असे परतून झाले. तुम्ही बघू शकाल उडदाची डाळ आहे त्याचा रंगही बदललेला आहे.
आणि मिरच्याही छान अशा कडकडीत झाल्या. आता यामध्ये 4 मध्यम आकाराचे टोमॅटो मी घेतले, हे घालूया आणि हे एकजीव करून हलकेसे मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता इथे टोमॅटो छान असे मऊसूत झालेले आहेत. आता गॅस बंद करूयात आणि हे हलकंसं थंड करून घेऊया. सो इथे हे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत थंड झाल्यावर. आता काय करायचं, याची छान पेस्ट करून घ्यायची, एकदम स्मूथ अशी. आता ही पेस्ट तयार झाली की पुन्हा एक चमचाभर तेल घालायचं आणि फोडणी घालूयात आपण याला. सो यामध्ये सगळ्यात आधी मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरंही छान फुललं पाहिजे. एक चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि ही जी पेस्ट आपण करून घेतली ही पेस्ट घालायची. आता ही छान टोमॅटोची पेस्ट घालून झाली की यामध्ये थोडासा गूळ, एक चिमूटभर, ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल, चवीपुरतं मीठ आणि हे एकत्र छान परतून घ्यायचं एक 3 ते 4 मिनिटं. म्हणजे ते चटणी जी आहे त्या चटणीला छान असं कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर येतं. एक साधारण 4 ते 5 मिनिटं छान हे शिजवून घेतल्याने तुम्ही बघू शकाल कन्सिस्टन्सी आणि रंग जबरदस्त आलेला आहे. खूप छान दिसते ही चटणी. ही चटणी तुम्ही जास्त बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. 4 ते 5 दिवस छान टिकते ही चटणी. टोमॅटो चटणी बनवून झालेली आहे. त्याचबरोबर आपलं हे जे पीठ आहे कायलोळी बनवण्यासाठी हेही छान एक 15-20 मिनिटं मुरवून झालेलं आहे. आणि हे तव्यावर सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, ते गरजेचं आहे. म्हणजे मग हे रवा वगैरे खाली सेटल होत नाही आणि एकजीव होतं. आता कायलोळी बनवण्यासाठी तवा मध्यम आचेवर गरम करून घेतलेला आहे आणि मी पुन्हा एकदा इथे अस्फ्रानचंच ग्राउंडनट ऑइल वापरत आहे. व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट रिच आहे, जे आपल्या हार्ट हेल्थ आणि ब्रेनसाठी चांगलं आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये 0 ट्रान्स फॅट आहेत, ओमेगा 6 आणि 9 रिच आहे, जे आपल्या हार्टसाठी चांगलं आहे. आता हे थोडंसं चमचाभर तेल हे छान असं ब्रश करून या. आता हे कायलोळी बनवण्यासाठी तेल छान गरम झालेलं आहे, तवा गरम झालेला आहे. आता हे पीठ तेव्हाच्या छान असं मध्यभागी घालून घ्यायचं. एक मिनिटभर एक झाकण ठेवूया त्यावर. आता 1-2 मिनिटं झाली की झाकण काढायचं आणि हे असं छान खरपूस होईपर्यंत खालच्या बाजूने भाजून घेऊया. खालच्या बाजूने छान असं खरपूस करून झालं की हे उलटवूयात आपण आणि दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्या. तुम्ही बघू शकाल मस्त असं कुरकुरीत होतं आणि खुसखुशीत बनतात या कायलोळ्या. आता हे दोनही बाजूने छानपैकी भाजून झालेलं आहे. आता हे आपण फोल्ड करूयात मस्त आणि काढूयात. आणि आता याच पद्धतीने मी उरलेल्या माझ्या सगळ्या कायलोळी बनवून घेणार आहे. थोडंसं तेल ग्रीस करायचं तेव्हा हे बॅटर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तर आता आपण इथे टोमॅटोची चटणी पण बनवली आहे. तर ही कायलोळी आहे ना टोमॅटोच्या चटणीबरोबर जबरदस्त लागते आणि थँक्स टू अस्फ्रान ग्राउंडनट ऑइल याने ते आणखी हेल्दीही होतं आणि चवदारही होतं. सो हे अस्फ्रानचं कोल्ड प्रेस ग्राउंडनट ऑइल आहे. हे आपलं रेमीचं जे कुकिंग आहे त्यासाठी एक हेल्दी ऑप्शन आहे. भाजी बनवण्यासाठी, नाश्त्याचे प्रकार, फ्राईंगसाठी, कुठल्याही पर्पजसाठी तुम्ही हे नक्की वापरून बघू शकता. आता हे 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवलं आहे. आता हे असंच पुन्हा भाजून घेऊयात. सो ह्या अशाच तुम्ही कायलोळी गरमागरम सर्व करू शकता. एकदम खुसखुशीत बनतात, चवदार बनतात आणि रुचकर होतात.
सो रेसिपी आवडली तर यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.